श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो दिवाळीचा सण एक ते दोन दिवसावर आलेला आहे ही दिवाळी तुम्हाला स्वामींच्या कृपेने सुसमृद्धी ऐश्वर पैसा समाधान यांनी भरलेली जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आजचा जो स्वामींचा मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला या दिवाळीत मालामाल करेल कारण हा मंत्र ज्यांनी ऐकला आहे ज्यांनी बोलला आहे ते भक्त मालामाल झालेले आहेत त्यांना अचानकपणे प्रचंड प्रमाणात धनलाभ झाला आहे त्यांच्या घरात पैसाच पैसा खेळू लागला आहे तुम्हाला वाटत असेल की आपल्याही घरात पैसा यावा अचानकपणे धनलाभ व्हावा तर आजचा हा मंत्र नक्की ऐकण्याचा प्रयत्न करा कारण आज तुम्ही अद्भुत आणि शक्तिशाली मंत्र ऐकणार आहात जो तुमच्या जीवनातील सर्व संकटे आर्थिक अडथळे आणि अपयश दूर करेल स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने ज्या भक्ताच्या जीवनात सतत आर्थिक तंगी असते अपयश असतं यश मिळत नाही कष्ट करूनही फळ मिळत नाही त्या सर्वांसाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे स्वामी भक्तांनो जर आज तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर समजून जा स्वामींची कृपा तुमच्यावर झाली आहे कारण तुम्ही भाग्यवान आहात आज तुम्ही निवडले गेले आहात स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल घडणार आहे आजपर्यंत जो कोणी स्वामी भक्तांनी हा शक्तिशाली मंत्र एकशे आठ वेळा श्रद्धेने ऐकल्याने किंवा जप केल्याने त्यांना त्यांच्या जीवनातील प्रत्येक मनोकामना पूर्ण झाल्याचा अनुभव आला आहे स्वामींच्या कृपेने त्यांचे नशीब बदलले गेले आहे त्यांना यश संपत्ती आणि समृद्धी प्राप्त झाली आहे स्वामींच्या कृपेने तुमच्यावरही पैशाची उधळण होईल तुमच्या जीवनात या दिवाळीमध्ये स्वामी महाराज चमत्कार करतील तुम्ही प्रचंड प्रमाणात श्रीमंत व्हाल पैसा धनसंपत्ती आणि ऐश्वर तुमच्या जीवनात अखंड वाहत राहील आणि तुम्हाला कधीही धनाची कमतरता भासणार नाही तुमचे नशीब एका रात्रीत उजळेल स्वामी भक्तांनो रोज सकाळी किंवा संध्याकाळी हा मंत्र एकशे आठ वेळा जपण्याचा प्रयत्न करा किंवा श्रद्धेने दहा मिनिटे ऐका चला तर मग असे स्वामींचे नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये समर्थ टाईप करा चला तर मग स्वामी भक्तांनो डोळे बंद करा मन एकाग्र करा आणि आजच्या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करा ओम नमो स्वामी दत्त स्वरूपाय धन देवताय नम ओम नमो स्वामी दत्त स्वरूपाय धनदेवताय नमः ॐ नमो स्वामी दत्तस्वरूपाय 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 धनदेवताय नमः ॐ ॐ नमो स्वामी दत्तस्वरूपाय धनदेवताय नमः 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 ॐ नमो स्वामी दत्तस्वरूपाय धनदेवताय नमः